साथ जाएगा और न कुछ तू ले पाएगा। आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पडेगा। आपल्याकडे धन असू द्या काही असू द्या, बघा आपल्या घरी एवढा सुंदर बंगला असतो, असतो का नाही? किती पैशाचा असू द्या, किती किमतीचा असू द्या, आपल्याला घरचे शेवटी तिथं जाणार आहे का? कुठं नेतात? हा, मी गेले नाही, आणखीन गेल्यानंतर सांगन तुम्हाला कुठं जातील आपल्याला? स्मशानभूमी. सरकारी ती पण घरच्यांनी बांधलेली नसते. आपल्याकडे 4 चाकाची गाडी असू द्या, किती किमतीची असू द्या, शेवटी आपल्याला किती जणांच्या खांद्यावर जायचं? ते पण आपले भाव कितले असते? 4 जणांच्या जायचंय, बरोबर का नाही? 5वा सुद्धा लागत नाही. आपल्या घरी कितीही किमतीचं बाथरूम असू द्या, शेवटची आंघोळ कुठं असते आपली? हा, बाहेर गल्लीमध्ये असती, घरामध्ये सुद्धा घेत नाही. हाय का? आपल्या घरी गॅस असू द्या, शेगडी असू द्या, गिजर असू द्या, काही असू द्या, पण शेवटची आंघोळ जे पातीला तापतात आपल्याला आंघोळीचं पाण्याचं, ते कुठं तापतात बरं? हा, ते म्हणते आता याची शेवटची बारी, याला बाहेरच आंघोळ घाला. आणि एवढं नाही, आपण ज्यांच्यासाठी कमवतो, आपण आपले आपलं म्हणतो, ते आपले नसतात, ते फक्त दारापर्यंत असतात. आपल्या बरोबर कुणीच येत नाही, मुलंही येत नाही, पत्नी सुद्धा येत नाही. कारण संतांनी सांगितलंय, या जगामध्ये कुणी कुणाचं नाही रे, नाही कुणाचे कोणी नाही रे, नाही कुणाचे कोणी नाही, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी. बहीण कुणाची, भाव कुणाचा, कोण कुणाचे सखे सोय रे. बहीण कुणाची, भाव कुणाचा, कोण कुणाचे सखे सोय. बहीण कुणाची, भाव कुणाचा, कोण कुणाचे सखे सोय रे. बहीण कुणाची, भाव कुणाचा, कोण कुणाचे सखे सोय. मेला मागे सर्वाला तिला तुटातील धागे दोरे दोरे, तुटातील धागे दोरे. नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी. हरी नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी, कुणाचे कोणी. या जगामध्ये कुणी कुणाचं नाही, आपल्या बरोबर काहीच येणार नाही, फक्त आपलं केलेलं कर्म, दान धर्म, जो तुम्ही एवढ्या दिवस शिबिरामध्ये दान धर्म केलेला आहे, चांगलं कर्म केलेलं आहे, जे ज्ञान ग्रहण केलेलं आहे, तेच आपल्या बरोबर येणार. शेवटी जो 1 रुपया आपल्याला कपाळाला लावतात, तो सुद्धा आपल्या घरच्याचा नसतो, दुसऱ्याचा असतो. माणसाची आशा मरेपर्यंत मिटत नाही. माणसाला वाटतं की गाडी झाली की बंगला होणारच, सुख मिळणार, पण सुख मिळतं का? माणूस संपतो, पण सुख मिळायला तयार नाही. फक्त येणार काय धर्म आणि दान धर्म. बघा तुम्ही अन्नदान केलेलं आहे, आता एवढ्या दिवस काय काय होतं खायला माझे सुद्धा लक्षात नाही. आज पनीरची भाजी होती, तंदुरी होती, तुमच्या तोंडाला पाणी येईल, जे नव्हते त्यांच्या. दुपारी आमरस होता, 4-5 दिवस आमरसच्या कुडाय पापूड भजे. मी म्हणलं सवशनिक काय. आज तात्यांची पंगत होती, गोड असं जेवण झालं महाराज.
आणि असं वाटलं तर जेवण झाल्याबरोबर झोप घ्याव, पण नंतर मला माहिती होतं माझंच कीर्तन आहे. म्हणून मला सांगायचंय, आपण केलेलं दान धर्म छोटा असू द्या मोठं असू द्या, आपल्या बरोबर येणार, दुसरं आपल्या बरोबर काहीच येणार नाही. म्हणून एवढं सुंदर शरीर आहे देवाने दिलंय दान धर्म करण्याकरता, त्याचं भजन करण्याकरता. कारण शरीर दिलंय, देव दिला दे भजन गोमटा, देव दिला दे भजन गोमटा, भजन गोमटा देव दिला दे भजन गोमटा देव दिला दे भजन गोमटा, देव दिला दे भजन गोमटा, देव दिला दे भजन गोमटा देव दिला दे भजन गोमटा तोया झाला पाका बाधिकेचा, बाधिकेचा तोया बाधिकेचा, बाधिकेचा तोया झाला बाधा, बाधिकेचा, बाधिकेचा तोया बाधिकेचा, बाधिकेचा देव दिला दे भजन गोमटा, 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 देव दिला दे भजन गोमटा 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 भजन गोमटा. भजन गोमटा देवाने एवढं सुंदर शरीर दिलंय, त्याचं भजन करण्याकरता, तीर्थ यात्रा करण्याकरता एवढं सुंदर शरीर दिलंय, पण माणूस नको त्या ठिकाणी या शरीराचा वापर करतोय. ऐका, देवाने एवढे सुंदर पाय आपल्याला दिले तीर्थ यात्रा करण्याकरता, देवाने एवढे सुंदर हात आपल्याला महिला मंडळ दिलेले आहे. देवाने कशा करता, कशा करता, भाकरी थापायला नाही. बरोबर आहे, तुम्ही जर भाकरी थापले नसते तर आमचे जोगले नसते नाही. बरोबर आहे, भाकरी थापण्याकरता सुद्धा दिले आणि टाळी वाजून त्याचं भजन करण्याकरता.